उन्हाळ्यामध्ये आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार बनवत असतो आणि त्यातीलच एक प्रकार आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे कैरीचा तक्कू। त्यासाठी इथे मी तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला या कैरीची साल काढून घ्यायची। ही कैरी चवीला गोड असते, त्यामुळे आपल्याला गूळ कमी लागतो। जर तुम्हाला गावरान कैरी वापरायची असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता। आता या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या। आता कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत। आता यामध्ये आपण मीठ घालूयात आणि याला मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी मीठ व्यवस्थित मिसळून घेतलंय। आता गॅसवरती आपल्याला एक पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं। साधारण 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलं। आपण 2 कैऱ्या घेतल्या होत्या त्यासाठी। तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आणि मोहरी तडतडली की लगेच गॅस बंद करायचा। आता यामध्ये हिंग घालूया आणि आता हे आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचे, पुन्हा गॅस सुरू करायचा नाही। आता तेल गार झालेले, तेल पूर्णपणे जेव्हा गार होईल तेव्हा त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आणि लाल मिरची पावडर घालायची। मिक्स करून घेऊया आणि हे तेल आता आपण या किसून घेतलेल्या कैरीमध्ये घालूया। याला मिक्स करून घ्यायचे। शिल्लक राहिलेलं जे तेल आहे ते सगळंच आता मी यामध्ये घालते। आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे। याला मिक्स करून घेऊयात। गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कैरी किती आंबट आहे त्यानुसार घेऊ शकता। आता हे व्यवस्थित मिक्स करून झाले। तर इथे आपला एकदम मस्त असा कैरीचा तक्कू तयार आहे आणि हा जसजसा मुरेल तसतसा चवीला आणखी जास्त छान लागतो। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।